जय हिंद। नमस्कार मित्रांनो, इन्फ्रा अपडेटच्या दुसऱ्या व्हिडिओ मध्ये आपले स्वागत आहे। चला तर व्हिडिओची सुरुवात करूया। तर पहिला अपडेट आहे सीएसएमटी आणि कल्याण सेक्शन मधील या सेक्शनच्या दिवा जंक्शन मध्ये येणाऱ्या लेवल क्रॉसिंग गेट क्रमांक 29 वरील रोड ओव्हर ब्रिजचे काम चालू आहे। या ब्रिज साठी एकूण 59.58 कोटी रुपये लागणार आहे। वही रक्कम मध्य रेल्वे व राज्य सरकार 50-50% भागीदारीने देणार आहे। या ब्रिजची एकूण भौतिक प्रगती 40% झाली आहे। या आरओबी साठी एकूण 3 स्पॅनची आवश्यकता आहे आणि त्यांची लांबी 24 मीटर, 30 मीटर आणि 36 मीटर या प्रकारे आहे। या आरओबी वर गिर्डर टाकण्याचे काम पूर्ण झाले व त्यावरील पुढील काम प्रगतीपथावर आहे। दुसरा अपडेट सुद्धा मुंबई डिव्हिजन मधलाच आहे। या विभागातील टिटवाळा येथील लेवल क्रॉसिंग गेट क्रमांक 51 वर नवीन आरओबीचे काम चालू आहे। या ब्रिज साठी एकूण 50 कोटी रुपयांची आवश्यकता आहे व ही रक्कम सुद्धा मध्य रेल्वे आणि राज्य सरकार मिळून देणार आहे। सर्व गिर्डरच्या फॅब्रिकेशनचे काम पूर्ण झाले असून गिर्डर लॉन्चिंग सुद्धा पूर्ण झाले आहे आणि यावरील स्लॅब कास्टिंगचे व इतर कामे प्रगती पाथवर आहे। तिसरी अपडेट आहे ठाणे स्टेशनची। या स्थानकावरील चालू असलेल्या फुट ओव्हर ब्रिजच्या गिर्डर लॉन्चिंग कामामध्ये दुसऱ्या स्पॅनचे काम पूर्ण झाले आहे। हे काम 2 आणि 3 डिसेंबर रोजी शनिवारी आणि रविवारी करण्यात आले। या कामासाठी 140 टन वाल्या रेल्वे क्रेनची मदत घेण्यात आली। प्लॅटफॉर्म क्रमांक 4 आणि 5 दरम्यान 4 गिर्डरच्या प्लेट जे की एकूण 5 मीटर लांबीच्या होत्या त्या टाकण्यात आल्या। आणि चौथी अपडेट अशी आहे की मेल एक्सप्रेस साठी 2 नवीन प्लॅटफॉर्मची निर्मिती करण्यात येणार आहे। हे बांधकाम लोकमान्य टिळक टर्मिनल्स या स्थानकावर चालू आहे। या कामाची एकूण भौतिक प्रगती 54% झाली आहे व यासाठी एकूण 64 कोटी रुपयांची आवश्यकता आहे। जर तुम्हाला याविषयी विस्तारात माहिती हवी असेल तर आय बटन मध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही याचा व्हिडिओ पाहू शकता। तर मित्रांनो, या अपडेट विषयी तुमचे काय मत आहे ते कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद।